परत मला काय करायचा हा प्रश्न होता. तेव्हा मग काही लोक, विशेषतः राजा कुलकर्णी हा मला 42 सालापासून ओळखत होता. तेव्हा त्यांनी सांगितलं, वसंता तू आता आमच्याकडे ये. तर मी म्हटलं तुमच्याकडे म्हणजे मिलमजूर सभा, आम्ही मिलमजूर सभेचं काम करतो ना, तिकडे ये तू. म्हटलं चालेल. तर मी मिलमजूर सभेत असं कामाला सुरुवात केली. त्यावेळेला 75 रुपये मिळायचा आम्हाला मानधन म्हणून. 75 रुपये ते सुद्धा एका वेळेला मिळतील असं नाही. 30 रुपये घ्या, आता 40 रुपये घ्या, असं करून मिळायचे पैसे. फुल टाइम? हां, फुल टाइम होतं. आणि सुरू केलं काम. बट यू आर नॉट येट अ मेंबर ऑफ सोशलिस्ट पार्टी? त्यावेळेला मी सोशलिस्ट पार्टीचा मेंबरच नव्हतो, किंवा कुठल्याही पार्टीचा मेंबर नव्हतो. काँग्रेस बरोबर होतो खरं आहे, पण काँग्रेसचा असं काही मेंबर वगैरे कधी मी झालो नाही. आणि सोशलिस्ट पार्टीचा पहिल्यांदा मी मेंबर नव्हतो, नंतर मी मेंबर झालो. पण सोशलिस्ट पार्टीत काम करायला सुरुवात केली, म्हणजे मिलमजूर सभेत काम करायला सुरुवात केल्यानंतर मला ते फुल टायमर म्हणून एक एरिया दिली, गोरखदेव. तर नंतर बांदोडकर तो पण माझ्याबरोबर, म्हणजे माझ्या आधीच कदाचित लागला असेल तो मिलमजूर सभेचं काम करायला, कदाचित माझ्याबरोबरच लागला असेल. पण त्याला भायखळ्याचा हे दिलं होतं, एरिया दिला होता. म्हणजे एरिया दिला म्हणजे काय? म्हणजे आम्ही तिकडे काम करायचो. त्या एरियामध्ये ज्या मिल्स असतील, 6 मिल्स होत्या माझ्या एरियामध्ये. कुठल्या? मँचेस्टर, नंतर तेलाची गिरणी म्हणून म्हणायची, नंतर नवी भायखळा म्हणायची, न्यू ग्रेट, न्यू सिटी म्हणजे ती नवी भायखळा, तेलाची गिरणी म्हणजे रिचर्डसन ची काय अशी काहीतरी गाव. पण बहुतेक ससूनच्या गिरण्या होत्या त्या सगळ्या. आणि मग एक दाऊद किंवा असंच काहीतरी गिरणी होती गोरखदेवला. फेरबंदरला एक नरसू मिल म्हणून, म्हणजे न्यू कैसरी हिंद असं त्या मिलचं नाव होतं, पण कामगार त्याला नरसू मिल म्हणायचे. मँचेस्टरला तबेला गिरणी म्हणायची. तर असं त्या येतात. मँचेस्टरच्या तिकडे एक अंधारी चाळ म्हणून होती. नंतर मग याच्यामध्ये मिलमजूर सभेत असतानाच राजा कुलकर्णीने मला सांगितलं, तू मजदूरचं काम पाहत जा. म्हणजे मजदूरचं काम, मजदूर हे साप्ताहिक होतं आमचं. तर मिलमजूर सभेचं सुरू केलं होतं मजदूर साप्ताहिक. तर त्याचं काम मला दिलं होतं पाहायला, आणि मी त्या पद्धतीने काम सुरू करत होतो. मग मी काही साध्या सोप्या भाषेत असं भांडवलशाही म्हणजे काय, समाजवाद म्हणजे काय, म्हणजे इंग्लिश पुस्तकांच्या वरनं जे साधारण मला समजेल, आणखी लोकांनाही समजेल अशा पद्धतीने, अशा भाषेत मी लिहित होतो. आणि दुसरा एक कॉलम होता पाहुणचार म्हणून. तर त्या पाहुणचार या कॉलममध्ये मी दरवेळेला कुठल्या तरी या व्यक्तीबद्दल, म्हणजे साधारण सार्कॅस्टिक वगैरे असं लिहिलेलं असायचं त्याच्यात. नंतर कधी एक हे होतं काहीतरी, युसिसच्या लायब्ररीतलं एक पुस्तक होतं कुठलं तरी, आफ्रिकन लोकांनी लिहिलेलं शॉर्ट स्टोरीज किंवा असं कसं. त्याच्यातली एक गोष्ट मला अपील झाली, म्हणून मी त्याच्यावरनं एक गोष्ट लिहिली, अंधारी चाळ. तर म्हणजे त्या गोष्टीतला तो गाभा आणि सगळं वातावरण इकडलं, अशा पद्धतीने गोष्ट लिहिली होती, अंधारी चाळ म्हणून. तर पाहुणचार जे होतं ते म्हणजे हु आर द कॅरेक्टर्स कुठल्या त्या कॉलम मधलं? त्या काय दरवेळेला नवीन कॅरेक्टर असायची, म्हणजे ऍक्च्युअल कॅरेक्टर. ऍक्च्युअल कॅरेक्टर म्हणजे कोणी काय बोललेलं असेल
तर त्याच्या विरुद्ध सार्कॅस्टिक कसं लिहिता येईल असं त्या पद्धतीने मी लिहित होतो आणि त्याला पाहुणचार हे नाव दिलं होतं कॉलमला त्या. आणि मला वाटतं की ते लोकांना बरंचसा अपील पण झालं होतं. मग ती आम्ही बिलमजदूर सभेचं हे साप्ताहिक विकायला पण जात होतो आणि आमचा जो स्टुडंट्सचा ग्रुप होता तोही मला मदत करायचा. त्याच्यात मम्मी होती. अच्छा. मग आम्ही विकायला जात होतो ते आणि अशा पद्धतीने आमचं काम चालू होतं. मग आला संप. संपाच्या आधी सुद्धा एक अपोलो आणि मँचेस्टर या 2 गिरण्यांचा संप झाला होता. या 2 गिरण्यांचा संप असा होता की कधीतरी असं असेल की डांग्यांनी करार केला होता 6 साची चालवता येतील म्हणून. 4 साच्याच्या ऐवजी 6 साची चालू असा करार केला होता. म्हणजे 6 साचे म्हणजे विविंगचे 6 साचे. आणि आमचं म्हणणं असं होतं की 6 साचे एका माणसाने पाहायचे, 6 साचे 6 साच्यावरचं काम एका माणसाने पाहायचं हे कठीण आहे. तेव्हा त्या मशीनचं नाव सहसा काय? मशीन म्हणजे साचा म्हणून विविंग लूम, त्याला आम्ही साचा म्हणत होतो. तर 6 साचे असे 6 तर 6 लूम्सचं काम पाहायचं. 4 लूम्सच्या ऐवजी 6 लूम्सचं काम पाहायचं हे कठीण आहे. तेव्हा त्याला विरोध म्हणून आम्ही संप सुरू केला होता. अपोलो आणि मँचेस्टर या 2 गिरण्यांचा संप. आणखीन तो संप असा चालला होता जवळजवळ 1-1.5 महिना असं काहीतरी चालला. मग आता कसा तरी संप मागे तर घेतला पाहिजे. मग संप मागे घेण्यासाठी म्हणून सभा घ्यायची असं ठरलं. सभा घ्यायला मोरारजी देसाईंनी सांगितलं सभा घ्यायची तर तुम्ही मुंबईच्या बाहेर जाऊन घ्या सभा घ्या, इथे सभा घ्यायची नाही. सभेला बंदी होती. मोरारजी देसाई त्यावेळेला चीफ मिनिस्टर होते. तर मला वाटतं चीफ मिनिस्टर होते. बाळासाहेब खेरांचं मंत्रिमंडळ नव्हतं, मोरारजी देसाईचंच मंत्रिमंडळ असेल. आणखीन त्यांनी सांगितलं सभा घ्यायची तर तुम्ही मुंबईच्या बाहेर म्हणजे त्यावेळेला माहीमच्या बाहेर तर बँड्राला एक मैदान होतं. आता जिथे वस्ती झालेली आहे ते मैदान असं होतं. तर तिथे मीटिंग घेतली होती आणि त्या मीटिंगमध्ये ठराव केला. मग सर्व कामगार इथे आले बांद्र्याला. विशेषतः अपोलो मँचेस्टरचे कामगार, त्यांना जास्त इंटरेस्ट होता ना. तर मग संप मागे घ्यायचं ठरलं. संप मागे घेतला. आणखीन त्या पद्धतीने. आणि करार काय झाला? करार काहीच झाला नाही. म्हणजे आम्ही पण सपशेल माघारच घेतली होती ती. म्हणजे काय असं काय 6 साचेच्या ऐवजी 4 साचे मिळाले वगैरे असलं काही झालं नाही. 6 साचे तसेच राहिले आणि आम्ही कसं तरी कामावर जायचं या पद्धतीने कामावर गेलो परत सगळे.